नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये। कालच बाईक सर्व्हिस करून आणली। बाईकचे जवळपास 40,000 किलोमीटर कंप्लीट झाले। तर बाईकचे थोडे छोटे छोटे काम होते। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं ब्रेक पॅड बसवायचे। मी ब्रेक पॅड सर्व्हिस सेंटरला बसवलेलं, त्याचं कारण ॲक्च्युली कॉस्ट किती 1000-1200 कॉस्ट जाते। त्यानंतर त्याला लेबर चार्जेस जाते, म्हणजे 1300-1400 पर्यंत जातात। आफ्टर मार्केट बाहेर जे मी जे यूज करतो, जवळपास आता आपण जे टाकले होते ते स्पीती राईडच्या अगोदर टाकले होते, जवळपास 7,000 ते 8,000 किलोमीटरच्या वरती झालं असेल। ते आत्तापर्यंत ते ब्रेक पॅड चालत होते। त्यानंतर स्पीती राईड केली, इथं छोट्या छोट्या राईड केल्या आणि त्याची प्राईस फक्त जाते 300। तर आता पुढचं पण आणलं आहे मी, तर पुढचं ब्रेक पॅड बसवू। इंजिनचं थोडं काम आहे, ते दोन नंतरच होईल, मी तुम्हाला सांगतो। त्यानंतर आपल्याला हॉर्नचं एक करायचं आहे आणि मडगार्ड बसवायचं आहे। हे छोटे छोटे कामं करायचे। हा एक मेंटेनन्स व्हिडिओ राहील। ब्रेक पॅड बसवले गेले। आपला इंजिनचा मेन प्रॉब्लेम येतो आहे। मागच्या वेळेस हे बसवलं होतं, हे त्यानंतर आता ऑइल मागच्या वेळेस हे बसवलं होतं, ही सिलिंग पूर्ण बसवली होती। आत्ता ऑइल लीक होतं आहे, इथून एक लीक होतं आहे आणि ही जी जागा आहे ना, इथं या 2 ठिकाणावरून ऑइल लीक होत आहे। तर इंजिनचं काम केलं होतं मी, पहिले इंजिनचं काम केलं होतं, 1 महिना गाडी लावलेली होती। त्यानंतर लद्दाख राईड केली, स्पीती राईड केली आणि नंतर स्पीती राईड नंतर पण इथून ऑइल लिकेज व्हायला लागलं। ते सिलिंग बसवलं, स्पीती राईडचं जायच्या अगोदर पण बसवलं होतं ते, आणि त्यानंतर परत आता हे लिकेज व्हायला लागलं। तर कंटिन्यू बाईकचं इंजिनचं काही ना काही होतं आहे, एक्झॅक्टली माहीत नाही काय, पण हे मायनर इश्यू आहे सगळे, एवढं मोठं काही नाही। लास्ट टाइम जे इंजिनचं गेलं होतं फर्स्ट टाइम, त्याला होतं मला वाटतं बेरिंगचा काहीतरी प्रॉब्लेम आहे असं म्हटलं। सो ऑलमोस्ट झालं आहे। आपल्याला हे एक बसवायचं होतं मडगार्ड, तर ते आत्ता विसरलो मी, परत कधीतरी मला वाटतं ते बसावं।